हाय, मेघला मनगाव दोकून बिरेंडाळाला आसा जम्मी बिरेंडाचे सार करया। या रेसिपी 4 जणांक पावता। एक तो पांतो स दुकून 7 बिरेंडाचे सोल घालून घेऊन उद्द घालून समय कोणा धूक तांतो मस्त राम असता ते उद्द उडून घेऊन वापस 2 कप उदक 1 तर मिसंगी ठीक आहे रुचीक मीठ घालून घेऊन एक खतखत काढून घेऊया। गॅस ऑफ करून घेऊन एक 5 मिनिट धंकून दोन घेऊया। निवली नंतर बिरेंडीशी चिळून घेऊन त्याची मुळा सुद्धा उडोका। इन्स्टंट जेवण करच्या खावा अशी करतस फुल दिवसाची रात्री बिरेंडा साली धुवून घेऊन उदकान तिंबून हेर दिवस वैलुदा मात्र काढा जाला। हांगा बिरेंडा सावल वापस ताका घालतस जायल्यारी उडे येता। वापस 2 कप उदक घालून घेऊन ताका एक 20 ग्राम गोड 2 टेबलस्पून कोथंबरी पालो लायक एक खतखत काढका। बिरेंड चांग असणारी सारू तांबडे जाता। बिरेंड पोरणे जलन तशीची ताजी तांबसाणी उणी जाता। एक कायलीन तो तेल सासम आणि करबेव आणि चिमटी हिंगा पिट्टी घालून घेऊन घट्टी फोडणी दिव्या। बिरेंडाच्या साराक लसूण आणि सुकी मिरसांगी फोडणी दिव्यात। आमची वसरीच्या विंगड व्हिडिओज पळोवंक जाल्यार आमची वसरीक सबस्क्राइब करेन ती, लाइक करेन ती, शेअर करेन ती। थँक्यू, टेक केअर, बाय।